Subscribe Prudent Social Media channel and press bell icon for latest notifications. Join Cell Academy, Goa's best coaching for IIT, JEE and medical exam preparations for class 7 to 12. Register today for Cell Talent Search exam for class 6 to 12. Admissions are now open for repeaters medical batch for NEET 2022. मराठी साहित्य संमेलन आणि कोकणी भाषेच्या नावान शबय मारपाचो प्रकार चालूच। जळगावच्या शिवचरण उज्जैन फाउंडेशनान फोंड्या बोरये पयले अखिल भारतीय शिव मराठी साहित्य संमेलन दवरिल्ले। थंयसरूय कोंकणीच्या नावान शबय। फोंडेचो आदलो आमदार 94 वर्सांचो रोहिदास नायकान मराठी हीच गोंयची भाषा म्हूण सांगतना पुर्तुगीजांनी मराठी भाशेक म्हत्व दिल्ले। ते वेळार मराठीत वेव्हार जाताले म्हूण दावो केलो। त्यांना असं वाटतं कोकणी ही मराठीची बोली नाही असं वक्तव्य केलं जातं, याही वक्तव्य केलं जातं। पोर्तुगीज असतानाच पोर्तुगीजांनी सुद्धा मराठीला मान्यता दिली आणि त्यांचं जे सरकारी पत्रक निघत असेल गॅझेट ते सुद्धा मराठीतून ते काढायला लागले। हे काय दर्शवतं तर गोमंतकाची ही मराठी पूर्वीपासून जी आहे आता कोणी जातेही नाही। कोकणी ही राजभाषा केली, ठीक आहे, काही हरकत नाही त्याला, पण त्याचबरोबर मराठी ही राजभाषा करायला हवी होती। आणि या दोघांच्या सगळ्यामध्ये आज संधी मिळते कोणाला इंग्रजी भाषेला। खास निमंत्रित अजित सिंह राणेन भाई मावज्याक दिल्लो ज्ञानपीठ पुरस्कार वयर काढलो। कोंकणीत दर्जेदार साहित्य ना, मराठीत बरे बरे लेखक आसा अशें तो उलयलो। कोंकणी नाटकांची धजा मारली। ती दामोदर मावजो वगैरे जे आहे ना त्यांना म्हणजे कोकणीमध्ये ज्ञानपीठ पुरस्कार मिळाला आणि याही पूर्वी त्यांना आणखी कोकणीमध्ये 2 ज्ञानपीठ पुरस्कार गोमंतकाला लाभले। आणि ज्या पद्धतीचे जर साहित्य, मी टीका करत नाही, पण ज्या दर्जाचं जर साहित्य बघितलं तर त्याच्यापेक्षा कितीतरी दर्जाचे साहित्य मराठीमध्ये रोज महाराष्ट्रात आणि संपूर्ण म्हणजे देशात म्हणजे लग्न मराठीतून होतं। मग कुठले जे हिंदूंच्या जे धार्मिक विधी आहे त्या मराठीतून होतात। नाटकं इथं होते, एका गावात जवळजवळ 12 नाटकं इथल्या स्थानिकांतर्फे होतात आणि कोकणी नाटक प्रायोजित करून एक 2 तासाचं एक म्हणजे कसं एक विरंगुळा करणारं म्हणजे कुठेतरी विदूषकी काहीतरी म्हणजे नाटक चेष्टा करायचं अशा पद्धतीचं नाटक इथं चालतंय। मनोरंजन होतं, खूप छान मनोरंजन होतं, पण साहित्याच्या दृष्टिकोनात त्याचा काय दर्जा आहे? प्रुडंटा खातीर विवेक प्रभू।